नमस्कार, मी संकेत, स्पीड न्यूज लाइव 24 च्या फटाफट मराठी मध्ये आपलं स्वागत। तर घेऊयात काही वेगवान बातम्यांचा आढावा। एमपीएससी साठी निगेटिव्ह मार्किंग, परीक्षांचा निकाल आता पूर्णांकात लागणार। एलआयसी ही विकायला काढली, केंद्र सरकार 25% भागीदारी सोडणार। चीनची नवी चाल, भारतीय जवानांशी लढण्यासाठी सैनिकांना दिली धारदार शस्त्रे। पीएम दिल्लीत बसूनच निर्णय घेतात, तर सीएम वर्षावर बसून निर्णय घेतात, बिघडले कुठे? अजित पवारांचा टोला। पंतप्रधानांना जाब विचारण्याची हिम्मत आहे का? मुख्यमंत्र्यांचा भाजपवर प्रहार। एसटी कर्मचाऱ्यांना पगार नाहीत, परिवहन मंत्र्यांसाठी मात्र लाखोंची उधळपट्टी। चीनकडून जगाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न, भारतीय सैन्य दलाचा दावा। जीडीपी दर 10.5% घसरेल, पुढील वर्षी मात्र अर्थव्यवस्थेचा विकास शक्य, पीचचा अहवाल। रात्री चालणारी कामं आम्ही दिवसा ढवळ्या करतोय, मुख्यमंत्र्यांचा देवेंद्र फडणवीसांना टोला। कोरोना विरोधातील लढ्यात मोठा धक्का, ऑक्सफर्डने थांबवली कोरोना विरोधातील लस चाचणी। आजचा वेगवान बातम्यांचा आढावा इथे संपला। अधिक बातम्यांसाठी ऐका, वाचा आणि पहा स्पीड न्यूज लाइव 24। धन्यवाद। प्रत्येक आई वडील आपल्या मुलांसाठी सर्वोत्तम शाळेचा शोध घेत असतात, आणि म्हणूनच संजीवनचे माजी विद्यार्थी आपल्या मुलांसाठी सुद्धा संजीवनचीच निवड करतात। 100 एकर परिसरात विस्तारलेले, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रातील 25 वर्षांचा यशस्वी अनुभव असलेले, देशातील अग्रगण्य निवासी ज्ञान संकुल संजीवन ग्रुप ऑफ स्कूल्स पन्हाळा। फक्त शाळेत नाही, आता संजीवनला जायचं।